मी रविराज चिपकर, वाळूशिल्पकार. ओडिशा येथे होणाऱ्या इंटरनॅशनल सँड आर्ट फेस्टिवलमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व मी करतो. तर आज विशेष म्हणजे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. तर ज्यांनी मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य ज्यांनी झिजवलं, अशा महान मानवाचा आज दिवस. तर त्यांना माझ्या या कलेतून त्यांना अभिवादन.